गोयच्या राजकारण्यांनी गोयचे राजकारण सकयल्या पावण्यार हाडून दवरलां. देखून संगीत संमेलनां साहित्य संमेलनां गोंयांत व्हडा प्रमाणांत जावपाक जाय. गोंय मुक्ती उपरांत गोंय हें संकल्पना अजून स्पश्ट जाल्ली ना. वैचारीक संस्कृतीक जागोर व्हडोवन गोंयची वळख आमकां घडोवची पडटली, पत्रकार राजू नायकान सांगलें. फोंडा फर्मागुडयेर स्वर सम्राज्ञी गिरिजाताई केळेकार हांच्या यादीन 33वो संगीत महोत्सव जालो. फोंडा पत्रकार संघाची गिरिजाताई केळेकार संगीत संमेलन समिती आनी कला आनी संस्कृती खात्याच्या जोड पालवान महोत्सव घडोवन हाडलो. उक्तावणाक पत्रकार राजू नायक, थळावो सरपंच राजेश नायक आनी हेर हजर आसले. ज्येष्ठ कलाकार तुळशीदास नावेलकार आनी जनार्दन वेर्लेकार हांचोय भोवमान केलो. त्या उपरांत संगीताची मैफिल रंगली. गोवा म्हणजे काय? गोव्याची संकल्पना काय आहे? द आयडिया ऑफ गोवा. आम्ही गोवा म्हणतो, सगळे लोक ओळखतात. गोवा एक ब्रँड झालेला आहे. विदेशामध्ये मी अनेक ठिकाणी जातो तेव्हा लोक भारत इंडिया गोवा गोवा म्हणतो, आम्ही गोवा कम टू गोवा, वी लाईक गोवा, अशा तऱ्हेचं लयकारण करतं. कारण गोवा हा एक ब्रँड. हा गोवा म्हणजे काय? गोवा म्हणजे काय फेणी आहे का? गोवा म्हणजे हे गोव्याचं तत्व काय आहे? आताच म्हणजे बोललं की हिंदुस्थानी पाश्चात्य संगीत कातारे म्हणजे गोवा आहे. चर्चची घाट आणि देवळाची घाट हे म्हणजे गोवा आहे का? मग गोवा म्हणजे काय? मला वाटते गोवा ही एक संकल्पना गोवा मुक्ती नंतर 60 वर्षांनी जरी तयार झाली नाही, तर गोवा ही संकल्पना आपल्याला सगळ्यांना घडवावी लागणार. ती घडवावी अशासाठी लागणार आहे कारण गोव्याची ही काही प्रतिष्ठा आहे ना, ते आपल्याला जपावी लागणार. ती कशी जपणार? संगीत संमेलन भरावे लागणार आहे, साहित्य संमेलन भरावे लागणार आहे, विचारवंतांचे आणि बुद्धिवाद्यांचे भाषण आपल्याला करावे लागणार आहे. एवढंच नव्हे तर राजकारण, समाजकारण, संस्कृती या क्षेत्रामध्ये आपल्याला ठसावं. संगीत, साहित्य, समाज रचना, तिथलं जे काही समाज जीवन आहे त्याची ओळख, त्याचा अभ्यास असलेले किती लोक आपण विधानसभेत पाठवतो. आपण त्यांना पाठवत नाही कारण आपल्या घरात आपल्याला सरकारी नोकरी आहे, आपल्या मुलांना वेगवेगळी कामं हवी आहे. इथले काही नेते LIC पॉलिसी पासून तुमचे विदेशी बिले भरण्यात तत्पर असतात. एवढेसाठी तत्पर असतात कारण काही जो काय गोव्यामध्ये जमिनीचा लिलाव चालू आहे त्याच्यामध्ये या सगळ्या लोकांनी हात करून घेतले. पण ज्या पद्धतीचं जीवन, ज्या पद्धतीचं राजकीय स्खलन, राजकीय अवनती गोव्यामध्ये चाललेली आहे त्यापासून तरुण पिढीला सजग करण्यासाठी, तरुण पिढीला जागृत बनवण्यासाठी अशा तऱ्हेचे राजकीय चर्चे वापर सारून सांस्कृतिक महोत्सव व्हायला पाहिजे, संगीत महोत्सव व्हायला पाहिजे, साहित्य संमेलन गोव्यामध्ये पुन्हा भरवली गेली पाहिजे. आणि राज्य सरकारचं ते कर्तव्य आहे की अशा महोत्सवांना मदत द्यावी. गोवा 365 खातीर फर्मागुडयेच्यान कृष्णा नायक.